फ्रेंड्स, माझ्या सासरी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे चिकन ग्रेव्ही. तर इथे मी 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. आता याला बॉईल करण्यासाठी ठेवत आहे. तर आता यामध्ये मी हळद टाकत आहे आणि 1 चमचा मीठ टाकत आहे. याला मस्त असं व्यवस्थित परतून घेणार आहे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकणार आहे. आता हे बॉईल होईपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. तर आता इथे मी कांदे टमाटे भाजून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमध्ये काढणार आहे. तर आता इथे मी कांदे आणि टमाटे मस्त असं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. तर आता मी इथे हे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि इथे लाल तिखट गरम मसाला घेतलेला आहे. चला तर मग आता कशी बनवायची ती दाखवते. तर यामध्ये मी आता आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. हे मस्त भाजून झाल्यानंतर हे कांदे आणि टमाट्याची काढलेली पेस्ट टाकणार आहे. आता हे मस्त असं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आता मी कांदे आणि टमाट्याची पेस्ट टाकून देत आहे. तर मी आता याला मस्त असं तेल सुटेपर्यंत त्याला मस्त असं परतून घेणार आहे. तर आता इथं मस्त असं परतून झालेलं आहे. कलर पण किती मस्त आलेला आहे पहा. तर यामध्ये मी आता लाल तिखट आणि गरम मसाला टाकून घेते आणि याला मस्त असं परतून घेते. मस्त असं परतून झालेलं आहे. वास तर लईच मस्त येत आहे. तर आता यामध्ये मी चिकन टाकत आहे. आणि सगळं मिक्स होईपर्यंत परतून घेणार आहे. तर आता मी चिकनमधलं उरलेलं पाणी यामध्ये टाकत आहे. तर याला मी आता मस्त 10-15 मिनिट मस्त अशी उकळी येऊन देणार आहे. तर इथं मस्त अशी उकळी आलेली आहे 10-15 मिनिट. तर आता मी यामध्ये वरून कोथिंबीर टाकून घेत आहे. तर इथं मस्त असं तयार झालेलं आहे. प्लीज आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.